मंडळी सायकलिंग टू वर्कचा खरा आनंद आता पावसात येतोय. जबरदस्त पाऊस सुरू आहे, थोडासा कमी झाला आणि मी शूटिंग चालू केली, कारण माझ्याकडे कोलॅप्सेबल 1 इंच R आहे, सो मला थोडीशी रिस्क नाही घ्यायची आहे. सो तरी पण पाऊस जबरदस्त आहे, मजा येते, थंडगार हवा वातावरण झालं आहे आणि मी सायकल चालवतो आहे आणि ऑफिसला चाललो आहे. सर्वांनी प्रार्थना केलीत मागच्या वेळेला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि पाऊस सुरू झाला, खरोखरच त्यावेळेला अशी परिस्थिती आलेली की आपल्याला येरे येरे पावस आहे गाणं म्हणावंच लागलं होतं आणि आपण सर्वांनी मिळून ते म्हटलेलं. सो एन्जॉय करा पावसाला आणि पावसाची मजा घेण्यासाठी सकाळी सकाळी ऑफिसला जाताना सायकलचा वापर करा. आता थोडासा कमी झाला पाऊस, मग अशी एकदम जबरदस्त येत होता पाऊस. सो त्यावेळेला कॅमेरा काढला पटकन, माझा कॅमेरा ॲक्च्युली कोलॅप्सेबल 1 इंच R असल्यामुळे मी जरा जास्त रिस्क घेत नाही, कारण त्याचे तीनही भाग वेगळे होतात. सो मला जरा भीती वाटते, कारण ऑलरेडी एक घालवला आहे आणि माझ्याकडे दुसरा कॅमेरा नाही. त्या दिवशी सूरज दापोलीकरने मला कॅमेरा दिला म्हणून मनसेची राईड शूट झाली. सो सध्या तरी तुम्ही एन्जॉय करा. सो आता थोडं पुढे ट्रॅफिक असल्यामुळे कदाचित मी उजव्या हाताला जाईन, उद्या जायला मिळते का. सो मंडळी आता जरा उलटा जातोय, कारण डाव्या बाजूला खट्टे ट्रॅफिक आहे आणि ट्रॅफिकमध्ये तुम्हाला तर माहितीच आहे. सो नाही तर सायकल घेऊन येण्याचं बेनिफिट काय. सो टाकली उलट्या बाजूला आणि चालवतो आहे. आता खाली लगेच कमेंट टाकू नका, इट इज नॉट सेफ अँड ऑल. कैसा लगा मेरा मजाक. आणि MTB असल्यामुळे डायरेक्ट टाकायची खाली चिखलात, मस्तपैकी चिखलात टाकून पुढे जायचं, काही फरक नाही पडत आपल्याला. आता इथे 2 मिनटं थांबायला लागेल, गाड्या नसतील तर जाऊ पण असतील तर थांब. तर सिग्नल आपल्यासाठी लागला. नमस्कार. सो मजा येते पावसाळ्यात बघायला, प्रवास करायला सायकलने. याचं कारण असं की पावसाळ्या पावसापासून वाचण्यासाठी वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या केलेल्या प्रयत्नांना बघून फार मस्त वाटतं, मजा येते. ऑफिसला जाताना रस्त्यावर काम करणारी माणसं बरंच काही बघायला मिळतं, ऑन रूट राहून ग्राउंडला राहून. सो ह्या गोष्टी ऑब्झर्व करणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग मंडळी,
अशाच एका मस्त पावसाळी ब्लॉगमध्ये परत भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या, सायकल चालवत राहा आणि इतरांना सायकलिंगची प्रेरणा देत राहा. आणि हा आपल्या चॅनलवर सायकलिंगचे खूप सारे व्हिडिओज आहेत जे तुम्हाला नक्कीच सायकलिंग करण्यासाठी मोटिवेट करतील, प्रेरणा देतील. सो ते व्हिडिओ बघा, सायकल लवर प्लेलिस्टमध्ये सगळे व्हिडिओ तुम्हाला भेटतील. सो ते बघा आणि सायकलिंगला सुरुवात करा. बाय बाय.